नमस्कार भावांनो, स्वागत आहे राहुल पाटील ग्राफिक्सवर. तर भावांनो, आजच्या व्हिडिओत आपण महाराष्ट्र दिनावर बॅनर बनवला आहे. महाराष्ट्र दिन हा आपला राष्ट्र राज्याची निर्मिती दिवस म्हणून साजरा केला जातो व या दिवशी आंतरराष्ट्रीय कामगार दिवस सुद्धा साजरा केला जातो. तर याच विषयावर आपण आजचं बॅनर बनवणार आहोत आणि ते बॅनर पिक्सल लॅबमध्ये बनवलेलं आहे. तर पाहूया ते बॅनर कसं बनवलं आहे ते.